हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपना होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांना, मी सपना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कंप्लेंट लेटर बघणार आहोत. परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जातो, तर हे कंप्लेंट लेटर कसं लिहायचं, याला फॉर्मल लेटर या प्रकारामधले हे लेटर आहे. The reconstruction of roads is going on in the city. It creates a lot of inconvenience to citizens. Write a letter to the Commissioner of Pune regarding this. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची समस्या असेल तेव्हा तुम्ही ऑफिसरला पत्र लिहिता आणि ते पत्र कशा प्रकारे लिहायचे तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. नवीन असाल चॅनलला तर पटापट हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. मी आहे पुणे जिल्ह्यातनं, तुम्ही कोणत्या भागातनं माझा व्हिडिओ बघता मला नक्की कळवाल, किंवा कुठल्या आणखीन वेगळ्या विषयाचा तुम्हाला लेटर राईट करून हवं असेल तर मला कमेंट करून सांगा. मी लगेच तुमच्यासाठी लेटर राईट करून पोस्ट करेल. सुरुवात करताना तुम्हाला फ्रॉम म्हणजे कोण पत्र लिहितंय, तुमचं नाव, तुमचा पत्ता, पिनकोड असणार त्याच्यामध्ये आणि डेट टाकायची आहे, कंपल्सरी आहे. पण जर तुम्हाला लेटर विषयामध्ये दिलेला असेल पत्ता तर तोच लिहायचा आहे, आणि नसेल दिला तर तुम्ही तुमच्या मनाचा पत्ता लिहू शकता. पुढे टू, कोणाला पत्र लिहितोय आपण, द कमिशनर PMC. सब्जेक्ट लिहायचं आहे द इनकन्व्हिनियन्स ड्यू टू द रिकन्स्ट्रक्शन ऑफ रोड्स. सब्जेक्ट लिहिणं अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हाही तुम्ही फॉर्मल लेटर लिहिता त्यावेळेस तुम्हाला टॉपिक सांगणं, विषय काय हे सांगणं फार गरजेचं असतं. त्यानंतर आपण सॅल्युटेशन, आपण कोणाला अभिवादन करतोय, डिअर सर, मॅडम असेल तर डिअर मॅम, डिअर लिहिणं गरजेचं आहे. आय एम अ स्टुडंट स्टडिंग इन स्कूल नेम, जे काही स्कूल नेम मेन्शन नाही केलेलं म्हणून तुम्हाला चॉईस आहे, तुम्ही तुमचं लिहू शकता. आय एम अ स्टुडंट स्टडिंग इन माय स्कूल इज इन द सेंटर ऑफ द सिटी, म्हणजे माझं स्कूल एकदम शाळा मध्यावर आहे. मेनी स्टुडंट्स कम फ्रॉम फार अवे प्लेसेस, बरेचसे विद्यार्थी दूरच्या ठिकाणावरून शाळेसाठी येतात. नाउअडेज रोड रिकन्स्ट्रक्शन इज गोइंग ऑन इन द सिटी, आणि सध्या रस्त्याचं काम चालू आहे सध्या शहरामध्ये. आफ्टर एव्हरी 2 months दिस वर्क इज सीन इन द सिटी, आणि प्रत्येक 2 महिन्यांनी कुठे ना कुठं शहरामध्ये काम चालू असतं. ड्यू टू दिस ऑल द सिटीजन्स हॅव टू फेस लॉट ऑफ इनकन्व्हिनियन्स, आणि याच्यामुळे बऱ्याचशा रहिवाशांना खूप त्रास सहन करावा लागतो. The renewal is done after every 2-3 months. This also causes wastage of money. आणि या प्रकारच्या कामामुळे, सततच्या कामामुळे पैशाचाही अपव्यय होतो. Why don't the contractors do the work carefully and permanently by taking all possibilities in consideration? म्हणजे आपण इथे सुझाव पण दिलाय, सल्ला पण दिलाय, काय करता येऊ शकतं. This thoughtlessness causes a lot of trouble to the citizen as well as it is waste of our money. Sir, I hope you would understand my point of view and take some measures in this regard. Thank you in advance. Yours sincerely, आणि स्वतःचं नाव लिहायचंय. तर अशा प्रकारे तुम्ही पत्र लिहायचा प्रयत्न करू शकता. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.